ह्या टपरीत आमचा निर्वाह चाललाय पोटात. आम्ही दोनच नवरा बायको इथं राहतोय, म्हातारी आणि आम्हाला कुठली सरकारी योजना लाभ मिळालेला नाही. श्रवण बाळाची योजना सुधाकर गायकवाडची आहे आणि आता मंजूर झाली आम्हाला मंजूर. सुधाकर गायकवाडला आमचा पूर्ण पाठिंबा आहे. पहा इथं आता मी मेन चौकामध्ये येतो, ट्रॅफिकच्या समस्या राहतात, बसस्टॉपमध्ये लाईट नाही, कचऱ्याची समस्या आहे. ह्या आता इथं आमचा हा यायचा जायचा रस्ता पूर्णपणे खराब आहे. ही कामं झाली पाहिजेत आणि एकंदरीत पाहता माझं मत तर विकासालाच राहील. जो परिवर्तन करेल, गावचे प्रश्न सोडविल. मी 30-35 वर्षापासून मासे विकते. आम्ही उन्हात पावसात बसतो, आमची काहीच सोय नाही दुकानाची बसायची. आणि ग्रामपंचायतीची जागा आहे, तिथं सुद्धा एवढी दुकानं बांधली त्यांनी, आम्हाला दुकानं बांधून दिलेली, आमची काहीच सोय केली नाही. सुधाकरजी गायकवाड यांनी लक्ष्मी आई मंदिराकरता चांगलं योगदान दिलेलं आहे. चांगली निधी आणली त्यांनी, पुढाकार घेऊन सगळा कार्यक्रम फायनल केला. ते प्राणप्रतिष्ठान बसून सगळं त्यांनी लक्ष दिलं. त्यांच्या घरी लोक जेवाय नेली पण व्यवस्थित काम करून घेतलं. त्याकरता आमचा त्यांना पाठिंबा आहे.